In this chapter, nucleophilic addition to carbonyl group, we have already completed the nucleophiles in the form of carbanion, the methods of generation of carbanion, and the factors which stabilizes or supports the formation of carbanion that we all discussed. And with the help of carbon as nucleophile, we have to consider a few of the important name reactions. Amongst that, the famous and the simple one, very well known to you, that is one, an aldol condensation. We have already considered this aldol condensation up to 12th or in first year BSc, aldol condensation. Few of the name reactions that we have to consider in this curriculum or syllabus. But what are the name reactions? So name reactions are the typical unique reactions which involve typical kinds of substrate, typical intermediates, or unique products. That's why these reactions are called as name reactions. And the title of that reaction is either referred to the researcher or scientist who have reported or performed first time this reaction in the name of scientist or person, we can say, or sometimes in the name of intermediates, sometimes in the name of a reagent, or in the name of product. These reactions are named. That's why name reactions are a little bit different to understand and unique. So aldol reaction, this kind of aldol condensation, aldol reaction, here this name aldol is taken from the product, as the reaction forms beta hydroxy aldehyde, therefore aldol, and that name comes from the product name. So what is aldol condensation? It is the carbonyl compounds having alpha hydrogen atom undergoes condensation particularly carbonyl compounds. Whenever we are mentioning, we must know aldehydes and ketones. Here carbonyl compound apan je mention karna hai, typically apan kona badal bolna, aldehydes and ketones. So what is this carbonyl compounds in bracket aldehydes and ketones having alpha hydrogen atom undergoes condensation in the presence of base to form beta hydroxy. At beta position we will get hydroxy group, beta hydroxy aldehyde or beta hydroxy ketone, aldol condensation. It is the self condensation or condensation of carbonyl compounds having alpha hydrogen atom in presence of base to form beta hydroxy aldehyde or beta hydroxy ketone, and that products are known as aldol. So
Consider the simplest example, CH3CHO, aldehyde, acetaldehyde. The carbon which is attached to carbonyl group is said to be alpha carbon. Alpha carbon हा नेहमी कुठला carbon असतो? Carbonyl carbon ला अटैच असलेला carbon ला alpha carbon म्हणतो, directly अटैच carbon ला. आणि मग त्याच्यावरती असलेले hydrogens त्यांना म्हणायचं alpha hydrogens. आणि requirement काय मग? Carbonyl compound तर पाहिजेत, पण त्यांच्याकडे काय पाहिजे? अल्फा हायड्रोजन ऍटम पाहिजे. आणि मग अल्फा हायड्रोजन ऍटम असले तर बेस काय करणार आहे? अल्फा हायड्रोजन ऍटम हे ऍसिडिक असतात. आपण कार्बनियन जनरेशनच्या मेथड्स मध्ये पाहिलं की कार्बोनिल कंपाऊंड, नायट्रो कंपाऊंड, सायनो कंपाऊंड, ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन ड्रॉइंग ग्रुप आहेत ऑर्गेनिक कंपाऊंड मध्ये, त्यांचे अल्फा पोझिशनचे हायड्रोजन हे ऍसिडिक का असतात? ऍज ऍब्स्ट्रॅक्शन ऑफ दॅट hydrogens by base results in the formation of carbanion and which is stabilized by conjugation and hence their formation is favorable. म्हणून carbanion तयार होण्यासाठी तिथं alpha position ला जे असलेले hydrogens असतात ते acidic hydrogens कोण abstract करत असतं? Base. आणि त्याच्यामुळे तयार होणार negative हा charge हा carbanion charge हा stabilize असतो. म्हणून carbonyl compounds can able to form carbanions with having alpha hydrogen in presence of base. मग आपण कोणाबद्दल बोलतोय? फक्त पहिले आता aldehyde बद्दल. तर aldehyde चा काय होणार? एक acetaldehyde molecule पासून base ने काय तयार केला? Carbanion. And this carbanion will act as nucleophile and attack to the carbonyl carbon of second acetaldehyde molecule and will form in presence of base sodium hydroxide NaOH or KOH, OH minus is there. आपला प्रोडक्ट जो मिळेल तो व्यवस्थित लिहून घेऊ इथं. अल्फा अँड बीटा, बीटा पोझिशनला आहे हायड्रॉक्सी ग्रुप अँड दिस इज ओव्हरऑल अल्डिहाइड कंपोनंट आणि त्यामुळे त्याचं नाव काय असेल मग? बीटा हायड्रॉक्सी अल्डिहाइड. आणि कॉमन नेम जे आपण प्रोडक्टला दिलेला आहे, जे नाव त्याच्या रिएक्शनला मिळालेलं आहे अल्डोल कंडेन्सेशन, ते नाव कसं तयार होतंय? बीटा हायड्रॉक्सी अल्डिहाइड मध्ये हा काय आहे पॅरेंट? 1 2 3 4 असलेला, 1 2 3 4 असलेला पॅरेंट चेन कोणाचा आहे? अल्डिहाइडचा. म्हणून त्याच्यापैकी घेतला आपण अल्डिहाइड. आणि दोन फंक्शनल ग्रुप आहेत त्या स्ट्रक्चर मध्ये प्रोडक्ट मध्ये, अल्डिहाइड पार्ट आहे आणि काय आहे? हायड्रॉक्सी पार्ट. हायड्रॉक्सी पार्टला आपण शेवटी ऑल लिहितो, इथेनॉल मिथेनॉल, म्हणजे अल्कोहोलच्या शेवटी आपण काय लिहितो नावामध्ये? ऑल. आणि या ठिकाणी मग ऑल ग्रुप पण आहे आणि कार्बोनिल पैकी कुठला आहे? अल्डिहाइडचा अल्ड ग्रुप पण आहे. म्हणून या प्रोडक्टचे नाव काय येतं? अल्डोल. आणि त्या हिशोबाने त्या सेम रिएक्शनचे नाव आहे अल्डोल रिएक्शन और अल्डोल कंडेन्सेशन. सो इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग टू अंडरस्टँड अबाउट अल्डोल कंडेन्सेशन. इथं आपण ऍसिटाल्डिहाइडचे दोन मॉलिक्यूल लिहिलेले आहे, फक्त आपण एक्झाम्पल कन्सिडर केलं अँड वी विल कन्सिडर इट इन डिटेल विथ मेकॅनिझम. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ अल्डोल कंडेन्सेशन विथ acetaldehyde in presence of base. स्टेप वाइज आपण काय बघणार आता? मेकॅनिझम. मेकॅनिझम स्टेप वन. स्टेप वन इज व्हॉट? फॉर्मेशन ऑफ कार्बनियन अँड इन प्रेझेन्स ऑफ बेस सी एच टू एच
एसिटाइलडिहाइड मुद्दा मसल OH माइनस बेस सपोज OH माइनस विल टेक अप दिस अल्फा हाइड्रोजन विल हैव फॉर्मेशन ऑफ कार्बेनियन बट इट इन द फॉर्म ऑफ वी कैन से इनोलेट आयन. So we have two resulting form. We can draw it separately. First, we will form carbanion. Acetaldehyde carbanion, which is in resonance form with enolate part O minus H. Here it will be OH minus, that will be NaOH or KOH. This is enolate. आणि इथं तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगेल मी जी तुम्हाला फ्युचर साठी कामाची आहे, अँड दॅट इज कार्बोनिल कंपाउंड. सपोज वी हॅव अल्फा हायड्रोजन, दॅट कार्बोनिल कंपाउंड in presence of base always forms intermediate structure enolate. कारण काय, बेस काय करतो, अल्फा हायड्रोजन ऍब्स्ट्रॅक्ट करणार, निगेटिव्ह चार्ज कार्बन वरती आणि कार्बन डिलोकाइज होणार. इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड कार्बोनिल कंपाउंड फॉर्म्स द नेक्स्ट इमिजिएट इंटरमिजिएट ऑलवेज दॅट इज इनॉल डबल बॉन्ड एज वेल एज ओएल ग्रुप ओएच ग्रुप दॅट इज इनॉल इनॉल अँड इनोलेट. मेटल इनोलेट आपण याला म्हणतो, सोडियम हायड्रोक्साईड पासून असलं तर सोडियम इनोलेट जनरल मध्ये स्टेबल फॉर्म स्ट्रक्चर असत. तर तुम्हाला ही महत्वाची इन्फॉर्मेशन एमएससी लेवल पर्यंत कामात येईल आणि पुढे सुद्धा, की कार्बोनिल कंपाउंड इन प्रेझेन्स ऑफ बेस फॉर्म्स हॅव्हिंग अल्फा हायड्रोजन इज मॅन्डेटरी. प्रत्येक ठिकाणी अल्फा हायड्रोजन हा कंपल्सरी आहे. अल्फा हायड्रोजन असेल त्यावेळेस इनोलायझेशन पॉसिबल असेल, केटो इनॉल टॉटोमेरिझम ज्याला आपण म्हणतो. बट द ऍक्टिव्ह स्पेसिस ऍक्टिव्ह स्ट्रक्चर विच विल इन्वॉल्व इन द मेकॅनिझम इज डिफरंट इन डिफरंट कंडिशन. अंडर डिफरंट कंडिशन इन प्रेझेन्स ऑफ बेस कार्बोनिल कंपाउंड एक्झिस्ट इन द फॉर्म ऑफ इनोलेट्स. This resulting structure will be enolate and it will react further with the another carbonyl group or another electrophiles. And in presence of acid, carbonyl compounds exist in the form of enols. And these enols get participate in the reaction towards the electrophiles. Asha paddhatina, hi tumhala extra information regarding the behavior of carbonyls under acidic as well as बेसिक कंडिशन. मग आपण इथं बेस वापरतो याचा अर्थ आपल्याला कुठलं स्ट्रक्चर मिळेल, इनोलेट, जे आपण इथं मेन्शन केलंय. सो दिस स्टेप वन इज व्हॉट, फॉर्मेशन ऑफ इनोलेट इन प्रेझेन्स ऑफ बेस कार्बोनिक कंपाउंड अँड अल्फा हायड्रोजन अंडर गोज फॉर्मेशन ऑफ इनोलेट. आता दोन स्ट्रक्चर आहेत आपल्याकडे, रेझोनन्स फॉर्म कंटिन्युअसली अशा पद्धतीने एक्झिस्ट होणारे आहे. याला डिलोकलाइज परत केलं तर कार्बनिन मिळेल. सो क्वेश्चन इज, suppose A and B for considering the question. आपल्याला फक्त प्रश्न डिस्कस करायचा आहे. मग ए आणि बी स्ट्रक्चर दिले, कार्बेनियन स्ट्रक्चरला ए दिलं आणि इनोलेट स्ट्रक्चरला बी दिलं, विच विल बी दी मोर फेवरेबल ऑर प्रेफर्ड स्ट्रक्चर. स्पेसिस कुठले मोर प्रेफर्ड असेल, प्रेफर्ड असेल. इथं कन्सेप्च्युअल स्टडी इथं कामात येत असतो. आता या दोन्ही फॉर्म मध्ये इंटरकन्वर्टेबल फॉर्म मध्ये स्ट्रक्चर कंटिन्युअसली प्रेझेंट आहे, दोन्ही फॉर्म हे एक्सेप्टेबल आहेत. बट ऍज पर द कन्सेप्ट विच इज मोर फेवरेबल ऑर प्रेफरेबल फॉर्म, वी कॅन से मोर प्रिसाइज स्पेसिस स्ट्रक्चर कुठलं असेल सांगा.
कुठलं स्ट्रक्चर मोर फेवरेबल असेल? ब्लॅकबोर्डवरच्या ए आणि बी स्ट्रक्चर पैकी कुठलं स्ट्रक्चर मोर फेवरेबल असेल, प्रेफरेबल असेल? Then in second step we have attack of this enolate as a nucleophilic carbanion on the carbonyl carbon of second aldehyde molecule, and we will get corresponding intermediate alkoxide CH3CHO-. We have H here, CH2, C double bond O, H. And in step 3, this alkoxide, again counterpart will be the corresponding metal, sodium alkoxide. It will take up proton from solvent, sodium hydroxide ionized होण्यासाठी water solvent आहे, water protic solvent असेल. त्यामुळे काय होणार, इट विल फॉर्म स्टेबल प्रोडक्ट बीटा हायड्रोक्सी अल्डिहाइड, जो आपण रिएक्शनच्या एक्झाम्पल मध्ये घेतलेला प्रोडक्ट आहे ते स्ट्रक्चर तयार होते, दॅट इज बीटा हायड्रोक्सी अल्डिहाइड, वी कॅन से अल्डोल. B form of this species is more favorable as negative charge is on more electronegative atom. आणि म्हणून आपण मेकॅनिझम मध्ये त्याला कन्सिडर केलंय. तुम्ही मेकॅनिझम पुस्तकांमध्ये याला यूज करून सुद्धा लिहिलं असेल तरी आपल्याला इंटरमिजिएट स्ट्रक्चर अल्कोक्साइड मिळणार आहे. जस्ट इज डिफरंट फ्रॉम मुव्हिंग ऑफ एरोज. तर अशा पद्धतीनं अल्डोल कंडेन्सेशन हे तुम्ही ऑलरेडी शिकलेले जरी असले तरी काही महत्वाच्या गोष्टी आपण त्याच्यात ऍडिशन म्हणून बघितलेले आहेत. सो सिमिलरली वी हॅव केटोन, एसिटोन. सपोज वी विल कन्सिडर कंडेन्सेशन ऑफ टू एसिटोन मॉलिक्यूल इन प्रेझेन्स ऑफ बेस, विल गेट अगेन corresponding to hydroxy, that is beta hydroxy ketone. Same mechanism असेल, फक्त अल्डिहाइडचा इथं एच आहे, त्याच्या बदल्यात केटोन मध्ये काय फक्त एक मिथिल ग्रुप आहे. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळेल, कंडेन्सेशन प्रोडक्ट मिळेल. इथं कोण असेल, एक मिथिल ग्रुप, दोन मॉलिक्युल असल्यामुळे. लेट्स गो विथ मेकॅनिझम. स्टेप वन अगेन इज सेम, फॉर्मेशन ऑफ इनोलेट ऑर कार्बॅनियन. मेकॅनिझमच्या स्टेप्स ह्या सेम असतील. बघा, स्टेप वन, फर्स्ट एसिटोन मॉलिक्युल विल अंडरगो फॉर्मेशन ऑफ carbanion, in other words enolate, using base. In presence of base it will form carbanion. Here it is now ketone carbanion, acetone carbanion. It delocalize to form corresponding enolate
as we know, negative charge is on oxygen, therefore inert structure will more favorable compared to negative charge on less electronegative atom compared to oxygen. Step second, this resulting carbon ion or inert species will attack on second molecule of acetone. In the form of carbon ion, will attack to the corresponding alkoxide. Alkoxide cha artha kay? Evda purna group ha R group ahe ani RO minus. Yala pan kay manto? अल्कोक्साइड अशा पद्धति कन्सिडर होना. सो दिस इज इंटरमीडिएट अल्कोक्साइड एंड इट विल इन स्टेप थ्री टेक्स अ प्रोटॉन फ्रॉम सॉल्वेंट टू फॉर्म करस्पॉन्डिंग अल्डोल प्रोडक्ट दैट इज कॉल्ड एज बीटा हाइड्रोक्सी केटोन. जनरल नेम लिखल तरी चलते. टिपिकल पेरेंट चेन नेम नहीं लिखल तरी हरकत नहीं. 1 2 3 4 5 दिस इज पेंट टू ऑन पेंटेनॉन टू पेंटेनॉन है 1 2 3 4 हाइड्रोक्सी टू पेंटेनॉन अशा पद्धति आईपीसी नेम नहीं लिखल तरी चलते. इन जनरल इट इज अल्डोल अल्डोल प्रोडक्ट हा नोन है. बीटा हाइड्रोक्सी कार्बोनिल कंपाउंड का शब्द का है अल्डोल. नेम कम फ्रॉम aldehyde condensation product, acetaldehyde condensation product. But what happens when we have acidic conditions and tertiary alcohols in the product? Ata beta hydroxy carbon compound ahe ketone pasun milalela pan ha kutla alcohol ahe tertiary alcohol and tertiary alcohols are susceptible for dehydration. So what happens? The another important condition for aldol reaction is that if in presence of acid, aldol condensation takes place, it undergoes dehydration of OH group or removal of OH group to form corresponding unsaturated product. So you can write tertiary oils or alcohols under acidic conditions undergoes dehydration, which is acid catalyzed dehydration actually, acid catalyzed dehydration to form alpha beta unsaturated carbonyl compounds. Alpha beta unsaturated aldehyde or ketones. In general, alpha beta unsaturated carbonyl compounds. आता या reaction चा product मी इथे लिहितो. Alpha beta unsaturated असा की acid चा presence मध्ये काय होणार? Protonation होणार. Protonation झाला म्हणजे water loss होणार. Tertiary carbon ion तयार होणार. आणि आपल्याला माहिती आहे कार्बोनियम तयार झाला. टर्शरी कार्बोनियम अस्टेबलाइज असेल म्हणजे कुठले इलिमिनेशन प्रेफरेबल असेल? ई वन मेकॅनिझम गोज वाया कार्बोनियम आयन. म्हणजे टर्शरी अल्कोहोल्स हा टर्शरी सबस्टेट असल्यामुळे इट प्रेफर्स डिहायड्रेशन ऑर इलिमिनेशन रिएक्शन वाया ई वन मेकॅनिझम टू फॉर्म डबल बॉन्ड बिटवीन अल्फा अँड बीटा पोझिशन बिअरिंग लिव्हिंग ग्रुप. त्याला आपण
वन टू इलिमिनेशन पण म्हणतो, बीटा इलिमिनेशन पण म्हणतो, अल्फा बीटा इलिमिनेशन. मग आपल्याला याचा प्रोडक्ट काय मिळेल बघा, सी एच हा कार्बन आणि त्याच्यावरचा सी एच थ्री ग्रुप, सी एच थ्री ग्रुप डबल बॉन्ड त्याला असं लिहिलं समजा एच नाही इथं, लिनियर चेन मध्ये लिहिलं तरी चालेल, सी एच थ्री सी डबल बॉन्ड सी एक एच चालला जाईल इलिमिनेशन मध्ये सी एच सीओ सी एच थ्री अँड दॅट इज सी एच थ्री अल्फा बीटा अँड दॅट इज अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड म्हणजे अल्फा बीटा पोझिशनला आपण आला डबल बॉन्ड. डबल बॉन्ड कशामुळे आला, कारण अल्डोल प्रोडक्टला बीटा पोझिशनला कोण येतो, हायड्रॉक्सी ग्रुप. आणि समजा टर्शरी हायड्रॉक्सी ग्रुप असला आणि ऍसिडिक कंडिशन मध्ये त्याचं अल्डोल कंडेन्सेशन झालं तर आपल्याला अल्डोल प्रोडक्ट न मिळता काय मिळतो, त्याचा इलिमिनेशनचा प्रोडक्ट मिळतो अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड. इथं केटोन आहे, कार्बोनिल कंपाउंड मिळतो. ही कंडिशन महत्वाची आहे, तुम्ही याला व्यवस्थित नोट करून घ्या, या बेसिस वरती तुम्हाला एमसी क्वेश्चन असेल. Then we have crossed aldol. Cross aldol condensation, cross aldol reaction. Crossed aldol याचा अर्थ असा की aldol condensation व्हायचं असेल तर आपल्याला कार्बेनियन तयार करायला लागतो आणि कार्बेनियन तयार होण्यासाठी कार्बोनिल कंपाउंड्सला अल्फा हायड्रोजन मस्ट आहे. सो व्हॉट इज रिक्वायरमेंट फॉर aldol condensation? कार्बोनिल कंपाउंड्स हॅविंग अल्फा हायड्रोजन. पण क्रॉस टॉलर मध्ये काय म्हटलंय की आपण दोन मॉलिक्युलचं कंडेन्सेशन करतोय, सेम कार्बोनिल कंपाउंड आहेत. ऍसिटाल्डिहाइड होता, एका ऍसिटाल पासून कार्बोनियन तयार केला आणि त्याच्या कार्बोनियन दुसऱ्या ऍसिटाल्डिहाइड मॉलिक्युलर अटॅक करून आपल्याला काय मिळतो, अल्डोल प्रोडक्ट. केटोन होता, केटोनचे दोन मॉलिक्युल लागतात, त्याला आपण सेल्फ कंडेन्सेशन म्हणतो. की सेल्फ म्हणजे काय, की एका केटोनच्या सेम मॉलिक्युलचा काय तयार होतो, कार्बोनियन बेसच्या प्रेझेन्स मध्ये आणि तो तयार झालेला कार्बोनियन इन द फॉर्म ऑफ इनोलेट विल अटॅक टू दी सेकंड मॉलिक्युल ऑफ दी सेम केटोन. म्हणजे सेल्फ कंडेन्सेशन होत असताना आपल्याला दोन कार्बोनिल कंपाऊंड लागत असतात, दोन कार्बोनिल ग्रुप लागत असतात, दोन मॉलिक्युल्स लागत असतात. म्हणजे अल्डोल कंडेन्सेशन साठी काय लागत असतात, दोन कार्बोनिल मॉलिक्युल्स. मग ते स्वतः असेल तर सेल्फ कंडेन्सेशन, त्यामुळे एकच सिंगल प्रोडक्ट मिळतो. पण एक कार्बोनिल हा दुसरा आणि सेकंड कार्बोनिल इज डिफरंट वन, तर त्या केसेसमध्ये आपल्याला काय मिळेल, क्रॉस रिएक्शन. मग इथं क्रॉस रिएक्शन करण्यासाठी काय म्हणलंय, वेन वन कार्बोनिल कंपाउंड हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. महत्वाची कंडिशन काय, की क्रॉस करायचं असेल, क्रॉस अल्डोल याचा अर्थ असा की दोन मॉलिक्युल तर लागतील कार्बोनिलचे, डोनाल्डिहाइडचे किंवा केटोनचे समजा, पण एकाकडे काय नसला पाहिजे, अल्फा हायड्रोजन नसला पाहिजे आणि दुसरा कार्बोनिल कडे असला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळेल, ज्याच्याकडे अल्फा हायड्रोजन आहे तोच कार्बोनियन तयार करेल, तोच इनोलेट तयार करेल आणि ज्याच्याकडे अल्फा हायड्रोजन नाही त्या कार्बोनिल वरती तो न्यूक्लियोफाइल म्हणून अटॅक करेल. अशा पद्धतीने क्रॉस अल्डोलची रिक्वायरमेंट काय, वेन वन कार्बोनिल कंपाऊंड हॅविंग नो अल्फा हायड्रोजन इज ट्रिएटेड विथ, दुसरा शब्द लिहिता येतो, मिक्स्ड विथ कार्बोनिल कंपाउंड हॅविंग, दुसऱ्या कार्बोनिल कंपाऊंड सोबत मिक्स करायचं ज्याच्याकडे काय आहे, हॅविंग अल्फा हायड्रोजन ऍटम इन द प्रेझेन्स ऑफ बेस. Undergo crossed aldol condensation. Crossed aldol condensation. Carbonyl compound having no alpha hydrogen. असे कुठले कार्बोनिल कंपाउंड आहेत ज्यांच्याकडे अल्फा हायड्रोजन नाही, त्याची एंडलिस्ट जर करायला असलं तर समजा आपल्याकडे आहे बेन्झाल्डिहाइड,
Second one is formaldehyde. Another one is trash substituted aldehyde. Trash substituted acetaldehyde. Trichloroacetaldehyde or trimethyl tertiobutyl acetaldehyde likewise. हे साधारण तीन प्रकारचे आपण जनरल कार्बोनिल कंपाउंड मेंशन केले हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. आपल्याकडे दुसरा पण आहे हे अल्डिहाइड्स मेंशन केले केटोन्स पण असतील आपल्याकडे की समजा अशा पद्धतीने एक लिहिला फिनिल रिंग त्याला या बाजूला सुद्धा दुसरी रिंग अटॅच केली बेन्झोफेनॉल इज द नेम. हा झाला केटोन हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. अल्फा हायड्रोजन कसा नाही ते पुन्हा बोलणार आपण. या बाजूला सीआर थ्री ग्रुप आहे इकडे पुन्हा सीआर थ्री ग्रुप लावला तर आपल्याला केटोन मिळेल हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. बघा कार्बोनिल कंपाउंड अटॅच असलेला कार्बन आहे अल्फा. अल्फा कार्बन कुठला आहे तर ऍरोमॅटिक रिंगचा कार्बन आहे. ऍरोमॅटिक रिंगची सिस्टीमची कसं असतं की बेन्झिनला उरलेले सगळे काय असतात हायड्रोजन्स. म्हणजे काय इथं कार्बनला इकडे एक बॉन्ड आहे रिंगचा इकडे दोन पाय बॉन्ड आहेत दोन झाले आणि हा कार्बनचा एक दोन इथं एक तीन आणि एक चार कार्बनची बॅलन्सी कम्प्लीट झालेली आहे. याचा अर्थ ऍरोमॅटिक अल्डिहाइड्स किंवा ऍरोमॅटिक केटोन्स पैकी ऍरोमॅटिक अल्फा कार्बन कडे काय नसतात हायड्रोजन्स नसतात. आणि हे तुम्हाला इथं पण कळेल की बेन्झिन रिंग आहे आपल्याकडे आणि बेन्झिनचा फॉर्म्युला काय आहे सी सिक्स एच सिक्स म्हणजे या रिंगला एक एक हायड्रोजन प्रत्येक कार्बनला आहे. आणि इथं जर सबस्टिट्यूएंट लावला तर हायड्रोजन हा रिप्लेस होतो सबस्टिट्यूएंटने. आणि आपण इथं समजा याला अल्डिहाइड लिहिला फॉर्मायलेशन रिएक्शन लिहिली तर इथला हायड्रोजन रिप्लेस झाला. याचा अर्थ या कार्बोनिल ग्रुप अटॅच असलेला अल्फा कार्बन वरती काय नसतो हायड्रोजन नसतो. म्हणून आपण हे जे ग्रुप लिहिले त्यांना काय म्हणतो आपण कार्बोनिल कंपाउंड हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. आता इथं बघा फॉर्मालडिहाइडच्या बाबतीत केस कशी आहे. फॉर्मालडिहाइड कडे कार्बनच नाही अल्फा पोझिशनला तर अल्फा हायड्रोजन येणारच नाही. याचा हा स्वतःचा हायड्रोजन आहे. आपण म्हणणार की इथं हायड्रोजन आहे पण याला अल्फा हायड्रोजन म्हणत नाही. कारण काय तर हा कार्बन कार्बोनिल कार्बन त्याच्या स्वतःचा हायड्रोजन आहे. हा त्याला अटॅच असलेला कार्बनला आपण अल्फा कार्बन म्हणतो आणि त्याच्यावरचे हायड्रोजनचा अल्फा हायड्रोजन म्हणतो. म्हणून फॉर्मालडिहाइड कडे हायड्रोजन नाही. आता इथं बघा कार्बोनिल कार्बनला कार्बन अटॅच आहे अल्फा कार्बन आहे पण त्याला तीन आर ग्रुप लागले त्याच्याकडे स्वतःकडे हायड्रोजन नाही. म्हणजे अशा प्रकारचे हे तीन जनरल मॉलिक्युल्स काय रिप्रेझेंट करतात कार्बोनिल कंपाऊंड हॅविंग नो अल्फा हायड्रोजन्स. तर अल्डिहाइड जसे आहेत तसेच केटोन्स पण असतात. तर आपल्याला क्रॉस रिएक्शन शिकायची असेल तर आपल्याला काय समजून घ्यावं लागेल की आपल्याकडे दोन मॉलिक्युल लागत असतात कंडेन्सेशन होण्यासाठी. तर एक कार्बोनिल कंपाऊंड कसा घ्यायचा हॅविंग नो अल्फा हायड्रोजन म्हणजे या रेंज मधला एक कुठला तरी घ्यायचा यांच्यापैकी. आणि दुसरा कार्बोनिल कुठला घ्यायचा हॅविंग अल्फा हायड्रोजन कारण अल्फा हायड्रोजन लागणारच. आणि मग कार्बॅनियन कोण तयार करेल न्यूक्लिओफिलिक कार्बॅनियन ज्याच्याकडे अल्फा हायड्रोजन आहे तो तयार करेल. बघा मग एक्झाम्पल आपण ऍसिटाल्डिहाइड घेतलं एक अल्डिहाइडच्या मॉलिक्युल हॅविंग अल्फा हायड्रोजन बेसच्या प्रेझेन्स मध्ये काय होणार कार्बॅनियन तयार होणार. कार्बॅनियन विल स्टेबिलाइज टू फॉर्म करस्पॉन्डिंग इनोलेट. दिस इज वन ऑफ द कार्बोनिल कंपाउंड और अल्डिहाइड हैविंग अल्फा हाइड्रोजन. बेस विल टेक अप दिस प्रोटॉन टू फॉर्म कार्बेनियन. क्रॉस्ड अल्डोल मध्ये आपल्याला काय रिक्वायरमेंट असते दोन कार्बोनिल मॉलिक्युल पैकी एक कार्बोनिल मॉलिक्युल हा अल्फा हायड्रोजन कंटेनिंग असला पाहिजे आणि दुसरा कार्बोनिल मॉलिक्युल हा कसा पाहिजे हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. त्या केसमध्ये कुठलं रिएक्शन होते क्रॉस्ड अल्डोल. आणि त्याची रिक्वायरमेंट काय की ज्याच्याकडे अल्फा हायड्रोजन आहे बेस काय करेल फक्त त्याच्याच अल्फा हायड्रोजन ऍब्स्ट्रॅक्ट करून कार्बेनियन तयार करेल. बेन्झाल्डिहाइड मॉलिक्युल कडे अल्फा हायड्रोजन नाही तर बेस त्याचा अल्फा हायड्रोजन नाही म्हणून ऍब्स्ट्रॅक्ट करणार नाही कार्बेनियन तयार होणार नाही. मग आपण एक सेकंड एक्झाम्पल मध्ये काय घेतोय ह्या कार्बेनियनचा अटॅक आपण आता समजा ऍरोमॅटिक अल्डिहाइड घेतला तर या ठिकाणी अल्फा कार्बन वरती हायड्रोजन नाही म्हणून याचा कार्बेनियन तयार होणार नाही. सिलेक्टिव्हली फक्त कोणाचा कार्बेनियन तयार होणार ऍसिटाल्डिहाइडचा ज्याच्याकडे अल्फा हायड्रोजन आहे.
आणि मग ॲसिटाल्डिहाइडचं कार्बोनियन बेन्झालडिहाइडचं कार्बोनिल कार्बनवर अटॅक करेल सिलेक्टिव्हली आणि आपल्याला काय मिळेल मग अल्डोल प्रोडक्ट करस्पॉन्डिंग अल्कॉक्साइड ओ मायनस एंड दिस अल्कॉक्साइड विल टेक अप प्रोटॉन to get crossed aldol product OH CH2 CHO and under acidic conditions acidic treatment madhe kay honar itla hydrogen sudha attach honar मायनस H2O ऍसिडिक कंडिशन मध्ये आणि आपल्याला काय मिळेल एलिमिनेशन प्रोडक्ट मिळेल CH डबल बॉन्ड CH CHO अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कार्बोनिल कंपाउंड. इथपर्यंत आपला अल्डोल प्रोडक्ट. आणि समजा आपण वॉटर ऐवजी वर्कअप करताना डायल्यूट H+ केलं ऍड तर आपल्याला डायरेक्टली काय मिळेल अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कार्बोनिल कंपाउंड. तर अशा पद्धतीनं क्रॉस अल्डोल रिएक्शन ही आपल्याला रिवाइज करता येईल. अल्डोल मधला लास्ट टाइप आहे इंट्रामॉलिक्युलर. इंट्रामॉलिक्युलर अल्डोल इंट्रामोलिक्युलर अल्डोल रिएक्शन. इंट्रामोलिक्युलर अल्डोल रिएक्शन व्हेन two carbonyl groups are present within the same molecule intramolecular aldol takes place. When two carbonyl groups are present within the same molecule then intramolecular aldol reaction takes place. CH2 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 0.234 5CH2 अशा पद्धतीनं दोन कार्बोनिल ग्रुप सेम मॉलिक्युल मध्ये असल्यामुळे काय होणार एका ठिकाणचा अल्फा हायड्रोजन ऍब्स्ट्रॅक्ट करून कार्बेनियन तयार केला जाईल अँड इट विल अटॅक टू दी अनदर कार्बोनिल कार्बन. मग या ठिकाणी आपला CH2 मिथिलिन हायड्रोजन जे असतात मिथिल हायड्रोजन पेक्षा काय असतात जास्त ऍसिडिक असतात त्यामुळे कार्बेनियन इकडचा हायड्रोजन ऍक्सट्रॅक्ट करून तयार होईल आणि तो याच्यावर अटॅक करेल तर रिंग साइज कशी तयार होणार 1 2 3 4 5 इन प्रेझेन्स ऑफ बेस विल गेट इंट्रामोलिक्युलर प्रोडक्ट CH2 मधला एक CH राहील आता एक H केलेला याला आहे मिथिल ग्रुप OH आणि याला असेल आता COME अल्फा आणि बीटा बीटा हायड्रॉक्सी कार्बोनिल ग्रुप दिस इज अल्फा दिस इज बीटा 6 पोझिशन 1 2 3 4 5 6 16 डायकार्बोनिल कंपाऊंड पासून सेम मॉलिक्युल मध्ये दोन कार्बोनिल ग्रुप असल्यामुळे
इंट्रामॉलिक्युलर अल्डोल रिएक्शन होते. इंट्रामॉलिक्युलर रिएक्शन होण्यासाठी रिक्वायरमेंट काय आहे की अल्फा हायड्रोजन्स आहेत दोन्ही बाजूला, इथं सुद्धा आहे आणि इथं सुद्धा, मिथिल हायड्रोजन्स अँड मिथिलिन हायड्रोजन्स. तर मिथिलिन हायड्रोजन्स आर मोर ऍसिडिक, इट फॉर्म्स इनवॉल्ट आयन विथ मोर सबस्टिट्यूटेड डबल बॉन्ड, सो इट विल अटॅक टू दी रिमेनिंग कार्बोनिल ग्रुप. हा इकडचा सीएच2 सुद्धा गारमेनियन तयार करू शकतो, त्याने तयार केला तर याच्यावर अटॅक होईल. मॉलिक्युल सिमेट्रिक असल्यामुळे आपला एकच प्रोडक्ट मिळेल, सेम. अँड इफ इट इज अंडर गोइंग डिहायड्रेशन इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड, सो वी विल गेट 5 मेंबर अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड अल्डोल प्रोडक्ट. Now we have another carbonyl reaction, carbonyl addition reaction, that is Cannizzaro reaction. Sanga, Cannizzaro reaction kay aste? Hi reaction sudha zaleli aahe tumchi 12th paryanta or first year BSc paryanta. What is Cannizzaro reaction? आणि कोण कोण ऍक्टिव्ह आहेत त्यांनी इथून आता पुढे रोल नंबर द्या. 125 पासून सांगा कॅनी जरूरी आहे. सांगा युवक अटेंडन्स आहे द्या आणि केनी जरूर रिएक्शन काय ते सांगा. Disproportionation reaction, what it means? Disproportionation reaction याचा अर्थ काय? Cannizzaro reaction, it is disproportionation reaction of aldehydes. Disproportionate reaction of aldehydes. Disproportionation याचा अर्थ असा की दोन अल्डिहाइडचे मॉलिक्युल जे असतील, सेम अल्डिहाइड कंपाऊंडचे दोन मॉलिक्युल, तर त्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की एका मॉलिक्युलचं काय होतं ऑक्सिडेशन, दुसऱ्याचं होतं रिडक्शन. जसं आपल्याकडे दोन ऍसिटाल्डिहाइडचे मॉलिक्युल घेतले तर दोघांचे जॉईंट होऊन कंडेन्सेशन मिळालं आपल्याला प्रोडक्ट अल्डोल रिएक्शन मध्ये,
दोन केटोनच्या मॉलिक्युल्स पासून आपल्याला अल्डोल प्रोडक्ट मिळतोय, अल्डोल कंडेन्सेशन प्रेझेन्स ऑफ बेस. सिमिलरली इथं आपण दोन अल्डिहाइड मॉलिक्युल वापरले हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन, ही महत्वाची रिक्वायरमेंट आहे कॅनेजरसाठी. आणि त्या केसमध्ये काय होतं की एका मॉलिक्युलचं काय होणार, ऑक्सिडेशन, दुसऱ्या मॉलिक्युलचं होणार रिडक्शन, म्हणजे याला म्हणतो आपण डिस्प्रपोर्शनेशन. आणि असमानतेची वाटणी होते रिएक्शन मध्ये. तर कसं बघा, वी हॅव टू राईट अल्डिहाइड्स हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन when heated with strong base, त्याला आपण काय म्हणतो, concentrated sodium hydroxide or potassium hydroxide. Undergo disproportionation disproportionation अर्थ याचा अर्थ असा की स्वतः एका मॉलिक्युलचं काय होणार, सेल्फ ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. म्हणजे एक मॉलिक्युल स्वतः ऑक्सिडाइज होणार आणि दुसऱ्या मॉलिक्युलला तो काय करेल, रिड्यूस करेल. म्हणून त्याला म्हणतो आपण डिस्प्रपोर्शनेशन. टू फॉर्म अप्रॉक्सिमेटली इक्विमोलर अमाउंट्स ऑफ हे जे ऑक्सिडाइज अँड रिड्यूस फॉर्म ऑफ प्रोडक्ट्स आहेत त्यांची क्वांटिटी कशी असेल, जवळपास इक्वल असेल, अप्रॉक्सिमेटली इक्वल अमाउंट ऑफ अल्कोहोल अँड साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड कॅनिझारो रिएक्शन साठीची रिक्वायरमेंट काय आहे, अल्डिहाइड्स हॅविंग नो अल्फा हायड्रोजन. अल्डोल साठी रिक्वायरमेंट काय आहे, अल्डिहाइड्स हॅविंग अल्फा हायड्रोजन. क्रॉस साठी ऍटलीस्ट वन अल्फा हायड्रोजन, अशा पद्धतीने त्याची रिक्वायरमेंट आहे. पण मात्र कॅनिझारो साठी स्ट्रिक्टली नो अल्फा हायड्रोजन असलेले अल्डिहाइड्स घ्यायचे, जे आपण एनलिस्ट केले, फॉर्मल्डिहाइड, ॲरोमॅटिक अल्डिहाइड्स, ट्राय सबस्टिट्यूटेड अल्डिहाइड्स. तर बघा, कॅनिझारो रिएक्शन मध्ये काय मिळणार आहे आपल्याला, अल्डिहाइडच ज्यांच्याकडे अल्फा हायड्रोजन नाही त्यांचं डिस्प्रपोर्शनेशन मिळेल. म्हणजे एक मॉलिक्युलचं ऑक्सिडेशन मिळेल, दुसऱ्याचं काय होणार, रिडक्शन. म्हणजे अल्डिहाइडचं रिडक्शन झालं की काय तयार होणार, अल्कोहोल, आणि ऑक्सिडेशन झालं की कार्बोक्सिलिक ऍसिड. पण प्रोडक्ट कुठल्या फॉर्म मध्ये असेल, त्याच्या साल्ट फॉर्म मध्ये. हे तुम्हाला इथं या कॅनिझारो रिएक्शनच्या निमित्तानं शिकायला मिळेल. आणि हे सगळे रिएक्शन होण्यासाठी आपल्याला काय लागतोय, बेस कुठल्या फॉर्म मध्ये, स्ट्रॉंग कॉन्सन्ट्रेशन मध्ये. बघूया एक्झाम्पल. पीएच सी एच ओ दोन मॉलिक्यूल. पीएच म्हणजे काय, सी सिक्स एच फाईव्ह सी एच ओ. आणि त्याला आपण काय म्हणतो, बेन्झिल अल्डिहाइड, बेन्झाल अल्डिहाइड. पीएच ग्रुप म्हणजेच काय, फिनील ग्रुप, सी सिक्स एच फाईव्ह. इन प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग बेस व्हॉट वी हॅव, इट्स अराउंड 50% KOH, stronger concentration. तर दोन बेंझाल्डिहाइड मॉलिक्युल पैकी एकाचं काय होणार, रिडक्शन, दुसऱ्याचं काय होणार, ऑक्सिडेशन. मग बघा,
रिडक्शन म्हणजे काय? तर आपण इथं लिहितोय आता, व्हॉट इज रिडक्शन? ऍडिशन ऑफ हायड्रोजन. कार्बोनिल ग्रुप वरती हायड्रोजन ऍड केला, एच एच, ऍडिशन रिएक्शन झाली म्हणजे ओएच तयार होणार, आणि इथं काय तयार होणार? सी एच टू. म्हणजे आपलं काय मिळेल? पी एच सी एच टू ओ एच. हा केव्हा मिळाला? हायड्रोजन ऍड केल्यानंतर आपल्याला. म्हणजे ऍडिशन ऑफ हायड्रोजन म्हणजे रिडक्शन, म्हणजे बेन्झालडिहाइड पासून आपला बेन्झिल अल्कोहोल मिळणे म्हणजे काय रिएक्शन आहे? रिडक्शन. म्हणजे एका मॉलिक्युलचं काय होणार? रिडक्शन. आणि रिडक्शन झालं की एल्डिहाइड पासून नेहमी काय मिळेल आपल्याला? अल्कोहोल. प्लस आता बेन्झालडिहाइड मॉलिक्युलचं सेकंड काय आहे? सेल्फ ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन म्हणजे काय? तर ऍडिशन ऑफ हायड्रोजन इज रिडक्शन, लाइकवाइज ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज व्हॉट? ऑक्सिडेशन. आणि एक ऑक्सिजन इथं इन्सर्ट होणार तर आपल्याला काय मिळेल? सीओएच ग्रुप मिळेल. आणि सीओएच ग्रुप ऍसिड असल्यामुळे, केओएच चे कॉन्सन्ट्रेशन जास्त असल्यामुळे ऍसिड आणि बेस रिएक्शन काय तयार होणार? करस्पॉन्डिंग कार्बोक्सिलेट, सीओ मायनस के प्लस. म्हणजे आपल्याला काय मिळेल? अल्डिहाइड कडे एकच ऑक्सिजन आहे आणि प्रोडक्ट मध्ये आपल्याला दोन ऑक्सिजन मिळाले, म्हणजे त्याचं काय झालं? ऑक्सिडेशन. एक ऑक्सिजन ऍड झालेला आहे, म्हणजे हे रिएक्शन कुठले? ऑक्सिडेशन. आणि ऑक्सिडेशन मध्ये आपल्याला प्रोडक्ट काय मिळतोय? कार्बोक्सिलिक ऍसिड. आणि त्याचा कुठला फॉर्म आहे? हा साल्ट फॉर्म. पोटॅशियम कार्बोक्सिलेट, सोडियम ऍसिटेट, अशा पद्धतीचा हा काय आहे? साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. आणि मग इथं काय दिसतंय? दोन अल्डिहाइड्स हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन मॉलिक्युल्स, हे जे दोन मॉलिक्युल्स आहेत ज्यांच्याकडे अल्फा हायड्रोजन नाही, केओएचच्या प्रेझेन्समध्ये एकाचं काय होतंय? रिडक्शन. दुसऱ्याचं काय होतंय? ऑक्सिडेशन. आणि ते कसं होणार त्याचं आपण आता बघणार मेकॅनिझम. जेव्हा सेम अल्डिहाइडचे मॉलिक्युल असतात त्यावेळेस आपल्याला कोणाचं रिडक्शन होणार आणि कोणाचं ऑक्सिडेशन होणार याची इथली चिंता नसते. आणि तेच आपण कन्फर्म करणार. आता बघा आपल्याकडे काय आहे? आता पी एच स्टेप वन, दोन मॉलिक्युल पैकी आपण एक मॉलिक्युल घेतला पहिला बेसच्या प्रेझेन्स मध्ये. स्ट्रॉंग बेस असेल तर काय होणार आहे? ओ एच मायनस ऍज अ न्यूक्लियोफाइल विल अटॅक टू द कार्बन एंड कार्बन ऑफ बेन्झालडिहाइड, सो इट विल फॉर्म करस्पॉन्डिंग अल्कॉक्साइड. इन स्टेप सेकंड व्हॉट हॅपन्स? स्टेप सेकंड मध्ये काय होणार? पी एच सी ओ मायनस ओ एच हा एच. या स्टेप्स ह्या रिव्हर्सिबल असतील, या स्टेप्स रिव्हर्सिबल असतील, पण कॉन्सन्ट्रेटेड किंवा जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन बेस्ड असल्यामुळे आपल्याला ही स्टेप फ्रॅक्शन ऑफ सेकंड साठी अवेलेबल असेल. अँड वेन इट कम बॅक इट मे रिमूव्ह ओ एच मायनस विच वॉज न्यूक्लिओफिलिक अटॅक, तर परत आपल्याला काय मिळेल? बेन्झालडिहाइड. पण फ्रॅक्शन ऑफ सेकंड साठी जेव्हा हा एच मायनस ऍज अ न्यूक्लिओफाइल बाहेर पडेल, ज्याला आपण हायड्राइड म्हणतो, तर त्या केसमध्ये काय होणार? हा एच मायनस जेव्हा सेकंड बेन्झालडिहाइड मॉलिक्युलच्या कार्बोनिलवर अटॅक करतो, ऍज अ हायड्राइड, तर या मॉलिक्युलचं काय होऊन जातंय? रिडक्शन. बघा मग काय होणार, याला आपण म्हणतो हायड्राइड. इथे व्यवस्थित लिहू शकतो आपण हायड्राइड ऍज न्यूक्लिओफाइल. ही रिएक्शन काय असेल? स्लो असेल. आणि मग इथून हा एच मायनस तिकडे चालला गेला, म्हणजे इथं काय शिल्लक असेल? आता पी एच डबल बॉन्ड ओ ओ एच, आणि एच सुद्धा आता बेस प्रेझेंट असेल त्यामुळे काय होणार? कार्बोक्सिलेट फॉर्म मध्ये एक्झिस्ट असेल. प्लस हा एच मायनस या कार्बोनिल आल्यामुळे इथं दोन हायड्रोजन्स होतील आणि हा ओ मायनस तयार होईल, पी एच सी एच टू ओ मायनस. म्हणजे इंटरमिजिएट स्ट्रक्चर काय आहे इथं? अल्कॉक्साइड फॉर अ व्हाईल. काही सेकंदासाठी हे कुठल्या फॉर्म मध्ये आहे? ऍसिड. आणि हे अल्कॉक्साइड
बट ऍक्च्युअली व्हॉट हॅपन्स, प्रोटॉन गेट एक्सचेंज, आणि सोप्या शब्दामध्ये आपण म्हणणार इथं स्ट्रॉंग बेस आहे, तर ऍसिड आणि बेस पासून काय तयार होणार, ओ एच मायनसच्या प्रेझेन्स मुळे इथं काय तयार होणार, पी एच सी ओ मायनस के प्लस, आणि ओ एच मायनस बेस आपल्याला प्रोटिक सॉल्व्हंट मध्ये मिळत असतो, इथेनॉल असेल, वॉटर असेल, आणि तो काय करेल मग अल्कॉक्सी तिथून एक प्रोटॉन घेणार ओ एच मायनस, आणि आपल्याकडे असेल सॉल्व्हंट ज्याला आपण वॉटर पण म्हणतो, म्हणजे आपल्याला काय मिळेल, रिड्यूस फॉर्म अल्कोहोल, आणि हा असेल साल्ट ऑफ ऍसिड. मेकॅनिझम स्लोली तुम्हाला अंडरस्टँड करून घ्यायला लागेल. दोन अल्डिहाइडचे मॉलिक्युल आहेत, त्यापैकी ओ एच मायनस जेव्हा फर्स्ट अल्डिहाइड मॉलिक्युलर अटॅक करतो तेव्हा करस्पॉन्डिंग अल्कॉक्सी तयार करतो, आणि ही स्टेप रिव्हर्सिबल असते, त्यामुळे काय होणार, फॉर अ व्हाइल फ्रॅक्शन ऑफ सेकंड साठी जेव्हा आपला चान्स मिळतो त्या दरम्यान एच हा एच मायनस सारखा याच्यावर अटॅक करतो सेकंड मॉलिक्युल ऑफ अल्डिहाइड वरती, आणि त्यामुळे जो सेकंड मॉलिक्युल काय होऊन जातो, रिड्यूस होऊन जातो, हायड्रेट त्या कार्बोनिक कार्बनला एच मिळाल्यामुळे, आणि तो रिड्यूस झाल्यामुळे काय होणार, त्याचा अल्कोहोल तयार होणार अल्कोऑक्साइड पासून, आणि ही स्टेप म्हणून स्लो आहे, कारण ही पुढची स्टेप जी आहे अर्लियर स्टेप ती रिव्हर्सिबल असल्यामुळे याचे फॉर्मेशन हे फार कमी असेल, आणि इथून इकडे जाणारी स्टेप ही स्लोअर असेल, म्हणून सेल्फ सेल्फ म्हणजे काय, स्वतःच एक मॉलिक्युल काय झाला ओ एच मायनसच्या प्रेझेन्स मध्ये ऑक्सिडाइज झाला, आणि दुसरा मॉलिक्युल काय झाला, रिड्यूस झाला, म्हणून त्याला डिस्प्रोपोर्शनेशन म्हटलंय. तर कॅनिझारो रिएक्शनला जेव्हा अल्डिहाइड मॉलिक्युल सेम असतात त्यावेळेस काही प्रॉब्लेम नाही, पण मात्र क्रॉस्ड कॅनिझारोच्या बेसिसवर तुम्हाला नेटसेट सारख्या परीक्षेमध्ये प्रश्न असतात, आणि हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. नाउ ऑन दिस बेसिस वी हॅव अनदर एक्झाम्पल ऑफ फॉर्मॅल्डिहाइड, आणि आपल्याला इथं मेकॅनिझम लिहायची गरज पडणार नाही दरवेळेस. तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की कार्बोनिल कार्बन वरती ओ एच मायनसचा न्यूक्लिओफिलिक अटॅक होणारच आहे, करस्पॉन्डिंग अल्कॉक्साइड तयार होईल, एच एज ए न्यूक्लिओफाइल हायड्राइड सारखा तो ट्रान्सफर होईल दुसऱ्या मॉलिक्युल वरती कार्बोनिल कार्बन वरती. आता इथं आपल्याकडे समजा हा फॉर्मॅल्डिहाइड आहे, दोन मॉलिक्युल फॉर्मॅल्डिहाइडचे घेतले, 50% के ओ एच घेतला, स्ट्रॉंग बेस कंडिशन, तर आपल्याला काय मिळेल बघा, एका फॉर्मॅल्डिहाइड मॉलिक्युलचं काय होणार, ऑक्सिडेशन, आणि एका मॉलिक्युलचं होणार रिडक्शन, एच सी एच टू एच ऍड होणार ओ होणार. OH म्हणजेच आपल्याला मिळेल मिथेनॉल रिडक्शन, आणि एकाच काय होणार ऍसिड, पोटॅशियम फॉर्मेट साल्ट ऑफ ऍसिड. बेस्ड ऑन दिस वी हॅव क्रॉस कॅनिझारो, आणि क्रॉस कॅनिझारोवरती तुम्हाला नेटसेट सारख्या एक्झाम्स मध्ये प्रश्न असतात, ती कन्सेप्ट तुम्हाला इथे समजली पाहिजे. क्रॉस कॅनिझारो रिएक्शन, सपोज वी हॅव पी एच सी एच ओ बेंझाल्डिहाइड अँड सेकंड अल्डिहाइड हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन फॉर्मॅल्डिहाइड, 50% NaOH, 50% दिलेलं नसलं तरी दोन अल्डिहाइड हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन दिलेले असले आणि ऍरो वरती ओ एच मायनस असला, कॉन्सन्ट्रेटेड असं म्हटलेलं असलं तरी सुद्धा त्याला कॅनिझारो रिएक्शन होणार, हे समजलं पाहिजे. आता मात्र प्रश्न आहे, आपल्याला माहिती दोन प्रोडक्ट मिळणार आहे, दोन अल्डिहाइड मॉलिक्युल जेव्हा असतात तर एकाचं ऑक्सिडेशन होतं एकाचं रिडक्शन, सेल्फ प्रपोर्शनेशन आपण त्याला म्हणतो डिस्प्रपोर्शनेशन, ही रेडॉक्स रिएक्शन आहे कॅनिझारो रिएक्शन. तर कॅनिझारो रिएक्शनचे दोन तीन की फीचर्स आहेत, कॅनिझारो रिएक्शन इज डिस्प्रपोर्शनेशन एज वेल एज रेडॉक्स रिएक्शन. तर कुठल्या मॉलिक्युलचं ऑक्सिडेशन होणार आणि कुठल्याचे रिडक्शन हे आता इथं समजलं पाहिजे, कारण क्रॉस कॅनिझारो रिएक्शन मध्ये थोडीशी कन्सेप्ट तुम्हाला इथं लक्षात येईल.
सांगा, वी हैव टू कार्बोनिल ग्रुप्स, जेव्हा दोन सेम मॉलिक्युल होते तेव्हा एकाच्या कुणाचं आपण ऑक्सिडेशन लिहिलं कुणाचं रिडक्शन लिहिलं तरी चालणार होतं तिथपर्यंत, पण मात्र जेव्हा दोन कार्बोनिल ग्रुप्स हे वेगवेगळे आहेत, एक अल्डिहाइड हा बेन्झालडिहाइड आहे, दुसरा फॉर्मालडिहाइड आहे, दोघांकडे अल्फा हायड्रोजन नाही म्हणून दोन्ही इलिजिबल आहेत कॅनिजारोसाठी, पण मात्र दोन्ही इक्वल अमाऊंट मध्ये असणार तर कुठलं एकाचं काय होणार ऑक्सिडेशन, कुठल्या एकाचं काय होणार रिडक्शन. मग आपल्याला इथं अभ्यास सांगतो की रिडक्शन कोणाचं व्हायला पाहिजे आणि ऑक्सिडेशन कोणाचं व्हायला पाहिजे. कारण रिएक्शनची पहिली स्टेप काय असते, ओएच मायनसने कोणावर अटॅक केला पाहिजे, कार्बोनिल कार्बन. ओएच मायनसने कोणावर अटॅक केला पाहिजे, कार्बोनिल कार्बन. पण इथं आता कार्बोनिल कार्बनचं व्हेरिएशन आहे, इथं कार्बोनिल कार्बन सेम अल्डिहाइड मॉलिक्युलचे होते दोन वेळा, पण इथं आता कार्बोनिल कार्बन एक बेन्झालडिहाइडचा आहे आणि एक फॉर्मालडिहाइडचा आहे. मग ओएच मायनसने कुठल्या कार्बोनिल कार्बनवर अटॅक केला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला असे दी कार्बोनिल ग्रुपची रिएक्टिव्हिटी अँड फॅक्टर्स इथून मदत होत असते, विच कार्बोनिल कार्बन इज मोर रिएक्टिव्ह. रिएक्टिव्हिटी ऑर्डर जे आपण शिकलेलो आहोत स्ट्रक्चर अँड रिएक्टिव्हिटी मध्ये कार्बोनिल ग्रुपच्या, तिथून तुम्हाला हिंट मिळत असते की आपण कुठल्या मॉलिक्युलचं ऑक्सिडेशन करणार आणि कुठल्याचं रिडक्शन. ऑक्सिडेशन कोणाचं होतं, ज्याच्यावरती ओएच ग्रुप जो आहे न्यूक्लिओफिलिक तो अटॅक करतो त्या मॉलिक्युलचं ऑक्सिडेशन होतं आणि तिथून एच हा ट्रान्सफर होतो सेकंड मॉलिक्युलला त्याचं रिडक्शन होतं. मग इथली गोष्ट सोपी आहे, ओएच मायनसने याच्यावर एका मॉलिक्युल अटॅक केला, इथून एच मायनस ज्याला गेला त्याचं रिडक्शन, हायड्रेट ज्याच्यावर अटॅक करेल त्याचं रिडक्शन, ओएच ज्याच्यावर अटॅक करेल त्याचं ऑक्सिडेशन. म्हणजे पहिली स्टेप जी आहे अटॅक ऑफ ओएच मायनस न्यूक्लिओफाइल इन द कॅनिजारोस रिएक्शन, द फर्स्ट स्टेप विल डिसाइड विच मॉलिक्युल अंडरगोज ऑक्सिडेशन and second step decides which molecule undergoes reduction. कारण second step मध्ये हायड्राइड एज एच मायनस न्यूक्लिओफाइल अटॅक होतो कार्बोनिल वरती आणि पहिल्या स्टेप मध्ये ओएच मायनस होतो. मग ओएच मायनस ग्रुप लागला कार्बोनिल ग्रुपला तर सीओ आणि ओएच म्हणजे त्याचं काय होतं, ऍसिड ग्रुप तयार होतो म्हणून त्याचं काय होतं ऑक्सिडेशन. म्हणजे पहिल्या स्टेप मध्ये ऑक्सिडेशन होणार, ओएच मायनस कोणावरती अटॅक करेल दोघं कार्बोनिल पैकी ते सांगा. याचा अर्थ कुठला कार्बोनिल हा मोर रिएक्टिव्ह आहे ते सांगा. आपल्याकडे दोनच ऑप्शन आहे, एक तर याचे ऑक्सिडेशन होणार किंवा याचे ऑक्सिडेशन होणार, दोनच पर्याय आहेत, किंवा याचे रिडक्शन किंवा याचे रिडक्शन. म्हणजे आपल्याला कार्बोनिल ग्रुप कुठला रिएक्टिव्ह कार्बोनिल आहे म्हणजे ओएच मायनस हा फास्टली कोणावर अटॅक करेल ही कंडिशन कळली पाहिजे. आणि बघा मग कार्बोनिल ग्रुपच्या रिएक्टिव्हिटीसाठी आपण पाहिलंय इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप असले की कार्बोनिल ग्रुपची इलेक्ट्रोफिलिसिटी कार्बोनिल कार्बनची जास्त असते, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असले की कार्बोनिल ग्रुपची इलेक्ट्रोफिलिसिटी कार्बोनिल कार्बनची कमी झालेली असते. आता आपल्याकडे हे दोन्ही स्ट्रक्चर वेगळ्या फॉर्ममध्ये लिहून दाखवले, आता तुम्हाला थोडी हिंट मिळेल ऑक्सिडेशन कोणाचं होणार ते सांगा. जो मोर रिएक्टिव्ह असेल त्याच्यावरती कोण अटॅक करेल, ओएच मायनस, आणि ओएच मायनस ज्याला अटॅच होईल त्याचं काय होणार ऑक्सिडेशन. तर थोडस हे क्लिअर करून घ्या, दोन्ही कार्बोनिल पैकी जो कार्बोनिल मोर रिएक्टिव्ह तो मोर रिएक्टिव्ह असल्यामुळे ओएच मायनस कोणावर अटॅक करेल, मग फास्टली हा रिएक्टिव्ह असेल तर याच्यावर अटॅक करेल, हा असेल तर याच्यावर अटॅक करेल. म्हणजे ओएच मायनसची रिएक्टिव्हिटी कुठल्या कार्बोनिल सोबत फास्ट आहे किंवा दोघांच्या कार्बोनिलची रिएक्टिव्हिटी कम्पेरेटिव्हली कोणाची जास्त आहे त्याच्यावरून त्याचं ऑक्सिडेशन होणार हे फिक्स. आणि एकाच वेळेस आपल्याला कळलं की याचं ऑक्सिडेशन होणार असेल तर दुसऱ्याचं काय व्हायला पाहिजे रिडक्शन, इथं क्लिअर होतं. तर थोडस तुम्ही याला चेक करून घ्या आणि मग आपल्या लक्षात येतं की इथं कार्बोनिल कार्बनला कुठलाही डोनेशन इफेक्ट नाही, या कार्बोनिल कार्बनची रिएक्टिव्हिटी बेन्झालडिहाइड कार्बोनिलचा डोनेशन इफेक्ट आहे, कॉन्जुगेशन इफेक्ट असल्यामुळे इथं कार्बोनिल कार्बनची इलेक्ट्रोफिलिसिटी कमी होते म्हणून कार्बोनिल कार्बन ऑफ फॉर्मालडिहाइड इज मोर रिएक्टिव्ह कार्बोनिल कम्पेअर टू बेन्झालडिहाइड.
बेन्झाल्डिहाइड मध्ये मेझोमेरिक इफेक्ट आहे, रिंगचा कॉन्जुगेशन इफेक्ट कार्बोनिल पर्यंत वर्क करतो, त्यामुळे इथे डबल बॉन्ड तयार होतो रेझोनन्स फॉर्म मध्ये. आणि कार्बन कार्बन डबल बॉन्ड तयार झाला इलेक्ट्रोफिलिक कार्बन वरती, तर न्यूक्लियोफाइलचा अटॅक इथं पाय इलेक्ट्रॉन्स असल्यामुळे रिपेल होतो कम्पॅरेटिव्हली, म्हणून रिएक्शन थोडी काय होणार स्लोअर होणार. आणि मग आपल्याला काय लक्षात येते की जो कार्बोनिल कार्बन मोर रिएक्टिव्ह आहे त्याच्यावरती ओएच मायनस अटॅक करेल, आणि ज्याच्यावरती ओएच मायनस अटॅक करेल त्याच्यासोबत सीओएच ग्रुप तयार होतो, आणि सीओएच ग्रुप तयार झाला म्हणजे त्याच्यापासून काय मिळेल करस्पॉन्डिंग कार्बोक्सिलेट साल्ट. म्हणजे इथं फॉर्मालडिहाइडचा कार्बोनिल हा मोर रिएक्टिव्ह आहे बेन्झाल्डिहाइड पेक्षा. बेन्झाल्डिहाइड कार्बोनिलची कार्बोनची इलेक्ट्रोफिलिसिटी कशामुळे कमी होते, अरोमॅटिक रिंगच्या कॉन्जुगेशन इफेक्टमुळे रेझोनन्स इफेक्टमुळे कमी होते. आणि मग याची रिएक्टिव्हिटी कार्बोनिलची कमी झाल्यामुळे ओएच मायनस विल प्रेफर फास्टर अटॅक ऍट दी कार्बोनिल कार्बन ऑफ फॉर्मालडिहाइड. आणि फॉर्मालडिहाइडवर जेव्हा ओएच अटॅक करेल तर त्याच्या ठिकाणी स्ट्रक्चर कसं तयार होतं, एच सीओ ओएच, आणि हा एच मायनस ट्रान्सफर होलाय, हा ट्रान्सफर जाणारा एच नंतरचा, पण त्याच्यासोबत अटॅच कोण होणार ओएच आणि सीओ ग्रुप, एच सीओ ग्रुप तयार होणार. आणि मग आपल्याला काय मिळेल त्याचा साल्ट, पोटॅशियम फॉर्मेट आपण त्याला म्हणतो साल्ट ऑफ ऍसिड. म्हणजे फॉर्मालडिहाइडचं काय होणार इथं ऑक्सिडेशन, आणि मग रिडक्शन उरलेल्या अल्डिहाइडचं. आणि रिडक्शन आपल्याला माहिती आहे बेन्झाल्डिहाइडचं रिडक्शन केलं की बेन्झिल अल्कोहोल तयार होतो PSCH2OH. अशा पद्धतीनं क्रॉस कॅनिजारो रिएक्शन मध्ये तुम्हाला थोडासा महत्वाचा अभ्यास शिकायला मिळतो. आणि इथं तुमचा लॉजिक आणि कन्सेप्च्युअल स्टडी या दोघांच्या कॉम्बिनेशनने एक्झॅक्ट प्रोडक्टचं प्रेडिक्शन तुम्हाला करायला मिळतं. तर आपण फक्त एक सिंपल एक्झाम्पल पाहिलं ज्याच्यात बेन्झाल्डिहाइड आणि फॉर्मालडिहाइड हे दोन वेगळे अल्डिहाइड घेतले, तर क्रॉस सोल्डर होत असताना एका मॉलिक्युलच्या ज्याच्यामध्ये कार्बोनिक ग्रुपची रिएक्टिव्हिटी जास्त आहे दुसऱ्यापेक्षा त्याचं काय होतं ऑक्सिडेशन, कारण ओएच मायनस त्याच्यावरती पहिले अटॅक करतो, आणि ज्याची रिएक्टिव्हिटी कमी आहे त्याचं काय होतं मग रिडक्शन. तर थोडस क्रॉस अल्डोल मध्ये तुम्हाला ही गोष्ट शिकायला मिळेल. अँड लास्ट इज इंट्रामॉलिक्युलर कॅनिझारो रिएक्शन. इंट्रामॉलिक्युलर कॅनिझारो रिएक्शन, वेन टू सी एच ओ ग्रुप आर ऑफ द सेम मॉलिक्युल. आपल्याला माहिती आहे इथिलीन ग्लायकॉल माहिती आहे जसं सी एच टू ओ एच, सी एच टू ओ एच 1,2 डायोल ज्याला आपण म्हणतो इथिलीन ग्लायकॉल हा रिड्यूस फॉर्म आहे, याचं ऑक्सिडेशन केलं तर काय मिळेल आपल्याला ग्लायोक्झल. याला काय म्हणतो आपण ग्लायोक्झल, ग्लायकॉलचा अल्डिहाइड ग्लायोक्झल 1,2-diol, इथेन 1,2-diol, त्याचे आयपीसी नेम काय आहे इथेन 1,2-diol DAIL डायअल्डिहाइड. आता सेम आहेत बघा मॉलिक्युलला सिमेट्री असल्यामुळे काय होणार, हा ग्लायोक्झल आहे मॉलिक्युलला सिमेट्री असल्यामुळे एका पार्टला काय होणार ऑक्सिडेशन, एका पार्टला होणार रिडक्शन. तर समजा आपण या पार्टचं घेतलं ऑक्सिडेशन तर काय होणार सीओओ मायनस सी एच टू ओ एच, म्हणजे इथं होणार ऑक्सिडेशन. सपोज सिमिलरिटी सिमेट्री असल्यामुळे पोटॅशियम साल्ट या बाजूला आणि सी एच टू ओ एच सेकंड साइड, म्हणजे सेम मॉलिक्युल मध्ये काय होणार आहे कॅनिझारो, आणि एका साइडचं ऑक्सिडेशन दुसऱ्या साइडचं रिडक्शन. अशा पद्धतीने आपल्याला इंट्रामॉलिक्युलर कॅनिझारो रिएक्शनचे प्रोडक्ट मिळतील. आणि मग तुम्हाला आता हा चॅलेंज, याचं नाव आहे फिनिल ग्लायोक्झल, सांगा आता प्रोडक्ट कुठल्या बाजूला साल्ट मिळेल आणि कुठल्या बाजूला अल्कोहोल पार्ट. फॉर फिनिल ग्लायोक्झल
porphenylglyoxal, two carbonyl groups having no alpha hydrogen belongs to the same molecule and undergoes Cannizzaro reaction. So which part will undergo oxidation and which part will undergo reduction? तर हेच आहे की कुठला कार्बोनिल जास्त इलेक्ट्रोफिलिक कार्बन बिअर करतो त्याच्यावर कोण अटॅक करेल OH मायनस सो वी विल गेट डायरेक्ट रेडॉक्स प्रोडक्ट इन द सेम मॉलिक्यूल सांगा मग सपोज आपण लेबल केलं ए आणि बी ऑक्सिडेशन कोणाचं होणार बी की एच ए आणि बी च्या फॉर्म मध्ये डिस्कस केलं तर तुमच्या लक्षात येईल जो कार्बोनिल कार्बन जास्त रिएक्टिव्ह असेल त्याच्यावर OH मायनस अटॅक करेल OH मायनस अटॅक केला म्हणजे काय होणार ऑक्सिडेशन बी कार्बोनिल की ए कार्बोनिल ऑक्सिडेशन कोणाचं आणि रिडक्शन कोणाचं हे क्लिअर करायचं तर आपल्याला काय लक्षात येतं बी कार्बोनिल फॉर्मलडिहाइडचा कार्बोनिल आहे आणि PHCOCOचा इकरचा कार्बोनिल आहे कॉन्जुगेशन इफेक्टमुळे याची इलेक्ट्रोफिलिसिटी कार्बोनिल कार्बनची कमी होणार देअरफोर OH विल प्रेफर फास्टर अटॅक टू दी बी कार्बोनिल कार्बन देअरफोर OH ला अटॅक झाला म्हणजे याचं काय होणार ऑक्सिडेशन आणि मग रिडक्शन कोणाचं होणार ए साइडचं मग आपल्याला काय लिहिता येईल PHOH CO O minus K plus or Na plus. So intramolecular Cannizzaro reaction having one part undergoes reduction and another will undergo oxidation. So up to this we have considered important aspect of the Cannizzaro reaction. Based on this नेट सेट सारख्या परीक्षामध्ये तुम्हाला प्रश्न असतात तुम्ही याची प्रॅक्टिस करायला पाहिजे माझ्याकडे त्या क्वेश्चन पेपरमध्ये असलेला क्वेश्चन सापडला तर तुमच्यासाठी मी डिस्कशनला आणतो थँक्यू